मुलींना सैनिकी शिक्षण देणाऱ्या भोसला मिलिटरी शाळेच्या विद्यार्थिनींनी जवानांना पत्र लिहून काही वर्षात आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून सीमेवर शत्रूशी दोन हात करण्यासाठी तयार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. झी 24 तासच्या धागा शौर्य का राखी अभिमान की या उपक्रमाला राज्यभर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सैनिकी शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या शाळाही यात मागे नाही. जवानांना पत्र लिहून विद्यार्थिनींनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. मिलिटरीच्या पोशाखात वावरणाऱ्या या शिस्तप्रिय विद्यार्थिनींनी आपलं लक्ष वेधलं आहे. मला तुमच्याबद्दल खूप प्राऊड आहे. आम्ही खूप गर्व आहे तुमच्यावरती आणि हा गर्व आम्हाला स्वतःबद्दल पण आहे, कारण आम्ही एका सैनिकी शाळेमध्ये शिकतो आहोत आणि खूप लवकरच आम्ही पण तुम्हाला जॉईन होतो आहे की आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तिथे आम्ही पण संरक्षणासाठीच येणार आहोत. तर तुम्ही एकटे नाही आहात. हा मला वाटतं हाच मेसेज आमच्या शाळेकडून सगळ्या मुलींना म्हणजे मुलींकडनं तिकडे जवानांना जाणार आहे. सबसे पहिला मी अपने जवानों को खुशगुजार हूँ की खुशगुजार हूँ मैं जवानों का जो देश में है. जब अपने जब मैं अपने देश के लिए जवानों के लिए खत लिखती हूँ तो मुझे बहुत फख्र महसूस होता है, क्योंकि हम भी अब उनके जन्म का हिस्सा बन चुके हैं और मैं बहुत खुश हूँ और मुझे बहुत फख्र महसूस होता है कि वो हमारे तमाम मुल्क की हिफाजत करते हैं. आज आपल्या देशाला खरं तर गरज आहे ही सैनिकी शिक्षणाची आणि आम्ही मुली त्यासाठी तयार आहोत. मी आपल्या सीमेवरच्या सैनिकांना आज हे आवर्जून सांगू इच्छिते की तुम्ही एकटे नाही, सीमावर लढणाऱ्या आमच्या बांधवांनो तुमच्यानंतर तुमच्या या बहिणी तुमची जागा घेऊन देशाचे संरक्षण करण्यासाठी सक्षम आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.